तुझ्या चावार इन्न चेहऱ्यात का इन्न गोडा ज्या टोसा वार्ता बड़ा नु टोसा नाही ले बस टोसा किती चाय वाढतं का बरे जुनी बनाई मोबाइल टच्ची Sabangida, kuro sa bagay. Lugi tawir ta bagay. सुनील येतो काय कवर काय Keda hirata. हिदाईरा का काशवतारा काट Abba, guliwari. गोली वास नका दो गुलिवरी. दोहू वास नका बा पत्ताईवरी मला सूचे नाही. पत्ता हूँ वास नका तू त्यांच्या वर्ष बे Allah. Allah. मला वर्ष बे बा Tiri आवाज को. ಇನ್ನಾಡು ತೀರಿ ಆವಾಜ್ ನಾಕೋ Sida be. ಇನ್ನೆನ್ನೆ ನಾಕೋತೇಡೆ Sida be. ನಾಕೋತೇಡೆ Nakuti. Maskara ka नाही. ಅವ್ ಮಜಾಕ್ ಕನಗ ಬರೋ